ध्रुपद धमार हा शब्द आपल्याला तसा परिचयाचा आहे, गायकी किती परिचयाची आहे आपण पाहूया. ध्रुपद गायन हे खयाल गायनाच्या ही आधी अस्तित्वात असलेला हा गायन प्रकार, असं म्हटलं जातं की ध्रुपदातून खयाल विकसित झाला. आणि असं असलं तरी ध्रुपद गायनावर निष्ठा ठेवून ध्रुपद गायन त्याच्या अस्सल स्वरूपामध्ये, विशुद्ध स्वरूपामध्ये श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम अनेक पिढ्या, म्हणजे निदान 25-30-40 पिढ्या ज्या डागर कुटुंबाने केलं, त्या डागर कुटुंबाचे सांगीतिक वारसदार उदय भवाळकर आहेत. उस्ताद जिया फरीदुद्दीन डागर यांच्याकडून गायकीचं, ध्रुपदाच्या गायकीचं, आणि ध्रुपदाच्या गायकीबरोबरच रुद्रवीणा वादन ही गोष्ट येते त्याबाबतीत उस्ताद जिया मोहिनुद्दीन डागर यांचं मार्गदर्शन पंडित उदय भवाळकर यांना लाभलं आहे. 1987 साली सुवर्णपदक उस्ताद नासिर अमीदुद्दीन डागर यांच्याकडून त्यांना प्राप्त झालं आहे. 2001 साली राष्ट्रीय कुमार गंधर्व सन्मान, 2006 साली SH रजा हे चित्रकार आहेत त्यांच्याकडून रजा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. या सर्व पुरस्कारांच्या पलीकडे जाऊन जर ध्रुपद या गायन शैलीचं पुनरुज्जीवन आणि ध्रुपदाचं सामर्थ्य आजच्या श्रोत्यापर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य कोणत्या गायकामध्ये आहे असं जर विचारलं तर मला वाटतं बहुतेक जाणकार प्रथम पसंतीचं नाव जे घेतील ते पंडित उदय भवाळकर हे असेल. अतिशय मधुर, अतिशय रसाळ असं त्यांचं जे ध्रुपद गायन आहे ते ध्रुपदाविषयी असलेले रसिकांचे अनेक गैरसमज त्यांच्या एका आलापामध्ये दूर करणारं आहे, हे त्यांचं खूप मोठं श्रेय आहे. आज त्यांच्याबरोबर पखवाच्या साथीला प्रताप आवाड आहेत. प्रताप आवाड या तरुण पखावज वादकाने खूप चांगली विद्या प्राप्त केली आहे. पंडित सुभाष महाराज देशमुख, त्याच्यानंतर पंडित उद्धव आपेगावकर, पंडित वसंतराव घोरपडकर, पंडित अरविंद कुमार आझाद या सर्व मान्यवर मोठ्या पखावज वादकांकडून त्यांनी मार्गदर्शन घेतलं आहे. आणि आता सध्या लयताल या विषयामध्ये पंडित सुरेश तळवलकर यांचं मार्गदर्शन प्रताप आवाड यांना लाभते. पंडित उदय भवाळकर यांना स्वरसाथ आणि तानपुरेची साथ त्यांची शिष्या मेघना सरदार ही करते आहे. उदयजींचं खूप मोठं आणखीन एक श्रेय असं आहे की परंपरेमध्ये ध्रुपद गायन स्त्री कलाकार कधी करत नव्हत्या, परंतु उदयजींच्या शिष्या आपण अनेक पाहतो ऐकतो आणि खूप चांगल्या पद्धतीने ध्रुपद गायन त्या सादर करतात, हे खूप मोठं श्रेय उदयजींना आहे. आणि साहिल भोगले हा सुद्धा तानपुरेवरती साथसंगत करतोय. मी पंडित उदय भवाळकर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या गायनाला प्रारंभ करावा. खरं म्हटलं तर आपल्याला आठवत असेल की गेल्या वर्षी उदयजींचा कार्यक्रम आपल्या ह्या महोत्सवात होणार होता, परंतु त्यांना त्यांच्या गळ्यात बसलेल्या व्हायरसेसनी सांगितलं की कुठेही गायचं नाही, तर तो योग ह्यावर्षी यायचा होता. मला असं वाटतं की त्यांच्याबरोबर मनमुराद एकदा गप्पा गोष्टी आपल्या व्हाव्यात आणि ध्रुपदाविषयी आपली समज वाढावी, त्यासाठीसुद्धा पुन्हा ह्या मंचावरती ते येतील आणि त्यांनी यावं अशी ह्याच वेळेला मी त्यांना विनंती करून ठेवतोय. धन्यवाद. आपण सगळ्यांकडून भाग्य आणि आशीर्वाद, आप सबसे आज्ञा और आशीर्वाद चाहता हूं. राग जय जयवंती प्रस्तुत कर.
रे Rana na
Rina
Dhanu nari ra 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 ra
Na ra la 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 la
Oh.
चाहत बियाव के विंदवे गो जीत पूजित जात बियाव के विंदवे गो दो निराज वही वृंदावन बद के उजित पूजित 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 na
प्रथम आदि शिव शक्ति आदि शिव प्रथम आदि शिव शक्ति आदि शिव प्रथम प्रथम आदि शिव शक्ति नाथ परमेश्वर नारद Thank you.
वा उद्धवजी, कमाल आहे. सगळ्या रसिकांच्या वतीनं मी सांगतो की आपण जय जयवंती रागात सुरांचे जे दर्जे दाखवलेत आणि ज्या श्रुती दाखवल्या त्याबद्दल तुम्हाला खरंच धन्यवाद. आमच्या डोळ्यात आसू आणलेत अगदी अप्रतिम. असं गाणं ऐकायला मिळणार नाही, स्वर्गीय गाणं खरंच. आम्हाला दरवर्षी तुम्ही गाणं ऐकवा अशी आमची सगळ्यांची विनंती आहे तुम्हाला. सॉरी, दरवर्षी आम्हाला तुम्ही गाणं ऐकवा. माझं सौभाग्य आहे. क्या बात, माझं भाग्य आहे. धन्यवाद. ध्रुपदाची गायकी सुराला किती जवळून बघते ही आपली जी परंपरा आहे, सुराचा जो ध्यास, जो सूक्ष्मतेने वेध आपल्या संस्कृतीने घेतलेला आहे, तो असे समर्थ कलाकार आपल्यापर्यंत सिद्ध करून दाखवू शकतात. म्हणजे जे सूर आपल्याला एकाला एक लागू नयेत, हार्मोनियममध्ये बघितलं तर एकाला एक चिकटून आहेत गळ्यात, तर त्याच्याहीपेक्षा जास्त चिकटलेल्या ऐकायला येतात पुष्कळदा. त्याच्यात किती अंतर आहे हे हा साक्षात्कार या सुरामधून घडतो आहे. आणि तो सुद्धा किती गोडपणाने. वा वा, क्या बात.